पवार अकॅडमीमध्ये स्वागत करतो. आपण मागच्या लेक्चरला ट्रिग्नोमेट्री फंक्शन ह्या टॉपिकच्या प्रिन्सिपल सोल्युशन कसं काढावा हा आपण पहिले लेक्चर घेतला. त्या लेक्चरमध्ये मी बेसिक वगैरे घेतलेला आहे आणि एक एक्झाम्पल घेतलेला आहे. आता आपण त्याचे दोन एक एक्झाम्पल घेऊ जेणेकरून तुम्हाला प्रिन्सिपलचा सोल्युशन कसं काढावं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने म्हणजे ट्रिग्नोमेट्री फंक्शनचा टॉपिक समजून जाईल. हा व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंग तर एंडिंगपर्यंत बघत राहा. तर नक्की सांगतो की तुम्हाला ट्रिग्नोमेट्री फंक्शनच्या प्रिन्सिपल सोल्युशन कसं काढावा किती इझी टॉपिक आहे ते ऑब्वियस तुम्हाला समजेल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंग तर एंडिंगपर्यंत बघत राहा. तर बघा आपण क्लास 12चा हा टॉपिक बघतोय जो ट्रिग्नोमेट्री फंक्शन आहे ज्याच्यामध्ये आपण प्रिन्सिपल सोल्युशन कसं काढावा त्याचा आपण एक्झाम्पल घेतलो आहे. ज्याच्यामध्ये आपला लेक्चर हा फर्स्ट झालेला आहे. आता सेकंड एक्झाम्पलमध्ये आपण हे करतोय. तर क्वेश्चन नंबर मी सेकंड घेतो ज्याच्यामध्ये तुम्हाला असं विचारलं असेल सपोज की फाइंड द प्रिन्सिपल सोल्युशन ऑफ सपोज दिलं असेल कॉस दिलं असेल तुम्हाला कॉस मागे आपण कोणाचं घेतलं होतं साइनचा घेतला होता cos x इज इक्वल टू 1/2 घेतला असेल. सपोज काय घेऊ 1/2 घेऊ. ओके काय दिलं असेल 1/2 मायनस 1/2 घेतला. सपोज या 2 घेतला काय प्रॉब्लेम नाही. असताना आपण काय करणार जो गिवन दिलाय तो लिहून टाका. जो cos x इज इक्वल टू मायनस 1/2 है ना हे जे दिलेलं आहे हे आपला काय तर गिवन मध्ये असणार आहे. आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजतोय की देयर इज अ व्हॅल्यू द cos x है ना द cos x is equal to 1/2. The who's the value of 1/2? The cos 60. Okay, the cos 60 is the value of 1/2. Okay, but आपण सॉल्व काय करतोय तर आपल्या अलाइड अँगलचा वापर करून आपण काय करतोय प्रिन्सिपल सोल्युशन करतोय. का तर त्याच्यामध्ये ह्या कंडिशन असली पाहिजे जो 2π च्या कंडिशन मध्ये काय असलं पाहिजे ते लेस दॅन मध्ये असलं पाहिजे. त्यासाठी आपण हे डिग्रीचा वापर नाही करू शकत हे तुम्ही समजून घ्या. आता आपण काय करणार तर सपोज वी नो दॅट ओके वी नो दॅट है ना वी नो दॅट. आता आपण मी काय करणार आहे तर तुम्ही बघा मी काय केलं जो आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे जो कॉस है ना x इज इक्वल टू मायनस 1/2 ची व्हॅल्यू दिली त्याला आपल्याला काय करायला लावलंय तर त्यांनी आपल्याला काय करायला लावलं प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड आउट करायला लावलेला आहे. त्यासाठी मी काय केलं गिवन मध्ये लिहून टाकलं तर वी नो दॅट. आता मी काय करतो सपोज cos x and you know that the cos है ना cos is a 60 value of the 1/2 but the आपला allied angle is a pi/3 है ना because we have 180 divided by 3 and 3 1 3 3 6 80 एक 3 6 80 यानी कि 60 degree. okay the means of the pi/3 is a given value. So this cos x is a pi/3 is equal to minus 1/2 and this the by and then the by using allied angle. okay you know that the allied angle. तर आपण काय केले allied angle चे काय केलेला आहे वापर केलेला आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की सपोज दॅट एक आपण काय करणार आहे की x व्हॅल्यू ऑफ इज अ pi/3 आपण काय घेतलेलं आहे तर pi/3 घेतले म्हणजे तो काय cos/3 याच्यासाठी. आता आपण काय करणार तर त्या अलाइड अँगल करत असताना जे आपल्याला अँगल फाइंड करायचे असेल तर त्याच्यासाठी दोन कंडिशन असतात. तर यू नो दॅट द कंडिशन सपोज दॅट द cos ओके जो दिला असेल आपल्याला ती कंडिशन मध्ये घेऊ आपण. असं दिलं असेल तर काय असेल सपोज cos x है ना cos x इज एनी थीटा ओके is equal to the pi minus given the values of x है ना ही एक कंडिशन असते. याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल. अँड दुसरी कंडिशन मध्ये कसं असेल की 1/10 ओके अँड इज इक्वल टू समथिंग द व्हॅल्यू इज इक्वल टू मायनस 1/2 अँड सेम इज अ cos x इज इक्वल टू pi मायनस नॉट अ प्लस x okay and is equal to minus 1/2. So this is condition of the first and this condition of second. okay the given is the first condition
है ना, the cos x and the putting the value of the x and you know that the x the values of the pi upon 3. ओके, मी काय केलं समजतंय तुम्हाला, मी काय केलं तर cos x ही याच्यामध्ये x मी काय केलं 60 डिग्री, आपल्याला माहिती आहे की cos 61 upon 2 असते आणि की 1/2 असतो, बट आपण काय करतोय तर आपण ह्या कंडिशनने प्रिन्सिपल सोल्युशन सॉल्व करतोय आणि तो 2 पायच्याच कंडिशन मध्ये असते, त्यामुळे आपण काय करतो त्याला 60 न घेता आपण काय करणार आहे त्या अलाइड अँगलचा फॉर्म यूज करून आपण काय करतोय त्याला या कंडिशन मध्ये लिहितोय. मग म्हणजे मी 60 ला काय लिहितोय पाय अपॉन 3 च्या लिहितोय फक्त एवढं. म्हणजे तुम्ही पण लक्षात ठेवा की देन इज द पाय अपॉन 3 इज 60 बिकॉज द पाय इज द व्हॅल्यू ऑफ द 180 डिवाइडेड बाय 3 यानी कि 60. ओके, देन cos 60 is 1 upon 2 means the allied angle is pi upon 3, both are the same. Okay, 60 is equal to pi upon 3, both are same, है ना. You are using this the formula and putting this the value. Okay, the x value the same like this, the cos. Suppose that the using of the first condition is minus या प्लस. ओके, आपण काय करणार आहे की दोघीच्या दोघी कंडिशन मध्ये एक वेळेस पॉझिटिव्ह एक वेळेस निगेटिव्ह करणार आहे, कारण की हे काय तर अलाइड अँगलचा वापर करून आपण काय करू शकतो प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड करू शकतो. त्यासाठी मी ही कंडिशन घेतोय. तर आता बघा किती सोपा आहे हे तुम्हाला समजलं असेल की आपण कशा पद्धतीने या फॉर्मला लिहिलं आणि कशा पद्धतीने आपण x ची व्हॅल्यू इथे फाइंड केली हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. त्यासाठी तुम्हाला जर हे टेबल जस्ट ट्रिग्नोमेट्री रेशो टेबल हा अति आवश्यक आहे, तुम्हाला ते पाठ करणं आहे. आणि जर तुम्ही पहिल्या व्हिडिओला पाहिलं असेल तर मी तुम्हाला सांगितलं जर तुम्हाला ते टेबल जर येत नसेल किंवा तुम्हाला ते समजत नसेल तर मी ट्रिग्नोमेट्री रेशोचा टेबल कशा पद्धतीने सॉल्व करावा किंवा कशा पद्धतीने क्विकली पाठ करून कसं शॉर्ट ट्रिकने तुम्ही सॉल्व करू शकतात किंवा ते काढू शकतात, त्यासाठी मी काय केलं आहे ट्रिग्नोमेट्रीचा आपण व्हिडिओज टाकलेला आहे. त्या तुम्ही त्या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही 12च्या याच्यामध्ये तुम्ही ते ट्रिग्नोमेट्री रेशो टेबल तुम्ही बघू शकतात. ओके, तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला ट्रिग्नोमेट्री समजून जाईल, कारण की ट्रिग्नोमेट्री टेबलच्याच ह्या कंडिशनवरूनच तो काय करू शकता तुम्ही प्रिन्सिपल सोल्युशन सॉल्व करू शकतात. ओके, नो प्रॉब्लेम. तर इथपर्यंत तुम्हाला गॉट इट, तुम्हाला सर्वांना समजलं असेल. ओके, आता आपण काय करणार आहे फर्स्ट कंडिशन इज ऑफ युजिंग देअर ओके द कॉस है ना x and what is the value of the x, value of the x is a pi upon 3, cos pi upon 3 is equal to this is the pi minus and what is the x, the value the pi upon 3. Okay, and the solid. Okay, the cos pi upon 3 is equal to, you know that the rational irrational numbers and divided by the something p upon q's, number of the who is the subtraction, addition, multiple and division. The subtraction, okay, the cross multiple the 3 pi minus something the 1 है ना, the absolute number the 5 1 pi divided by 3 1 3 is this the value. Okay, this is the cos x means the pi upon 3 is equal to plus minus means 3 pi minus 1 pi is a 2 pi divided by 3. Okay, and this is the value of the minus 1 upon 2. The first value that given it, you got it, the 2 pi upon 3, the first value is pi upon 3. Okay, हे समजलं तुम्हाला है ना. त्याच कंडिशन मध्ये आपण काय करणार आता इकडे लक्ष द्या है ना. ही आपल्याला एक वेळेस कंडिशन मिळाली, तर सेकंड कंडिशनचा आपण फॉर्म्युला वापरणार. सेकंड कंडिशन काय cos x मीन्स काय होतं आपल्याकडे तर पाय अपॉन 3 इज इक्वल टू पाय मायनस x, द पाय अपॉन 3. बट इथे आपण काय घेणार आता सेकंड कंडिशन मध्ये पॉझिटिव्ह व्हॅल्यूज घेणार, मीन्स cos pi upon 3 is equal to, okay, then rational numbers the cross multiple 3 pi 1 ja 3 pi, okay, plus 5 pi 1 ja pi divided by 3 1 ja 3 means is equal to 3 pi plus 1 pi means 4 pi divided by 3. This is the value of the cos pi upon 3. The first value, you know that the first value x is equal to 2 pi divided by 3 and second value the x of the 4 pi divided by 3. Okay, and आता हे तुम्हाला समजलं असेल. आता मी काय केलं तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. मी अजून पुन्हा तुम्हाला समजण्यासाठी एक वेळेस अजून पुन्हा सांगतो की आपण इथं जी डिग्री दिलेली आहे तर ते डिग्रीचा वापर न करता आपण अलाइड अँगलला त्याला काय केलं 60 ला तसं लिहिलेलं आहे की आपण कशा पद्धतीने लिहिणार ते. तर पाय अपॉन
3 मीन्स काय येणार 60, त्यामुळे मी त्याला तसं लिहितोय कारण की आपण प्रिन्सिपल सोल्युशन काढतोय आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण अलाइड अँगलचा वापर करतो त्यावेळेस ही कंडिशन असेल, मग कोणती पण असो त्यावेळेस आपण हे दोन कंडिशन इथं काय करणार आहे फॉलोच करणार आहे. जसं कॉस आता इथे एक वेळेस निगेटिव्ह एक वेळेस पॉझिटिव्ह यांची व्हॅल्यू आपण जी असेल ती काढल्यानंतर आपल्याला अशी व्हॅल्यू मिळणार आणि ही आपली काय असेल तर रिक्वायर्ड आन्सर असेल. मग आता त्याला आपण कसं पुट करणार, सपोज मी एक 2 मिनिट इरेज करतो. ओके, तर आपण दिस इज द पुटिंग दिस the condition. Okay, the 0 less than is equal to what is the value of the x, the first condition of the 2y 2 pi divided by 3 less than 2 pi is also, this is the first answer. And second condition 0 less than is equal to, second condition is a 4 pi x, the values of the 4 pi divided by 3 less than 2 pi, this is second value. Okay, so this is a required, this is the required answer. Okay, this is a required answer and this is a very simple topic. हे तुम्हाला समजलं असेल की किती सोपा आणि सोपा आपण काय करू शकतो प्रिन्सिपलने सॉल्व्ह करू शकतो. ओके, प्रिन्सिपल सोल्युशन किती सोपा असेल आपण पुढचे एक्झाम्पल घेऊ, तिथे अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून जाईल. ओके, काय प्रॉब्लेम तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन दिलेला असेल की आपण कशा पद्धतीने प्रिन्सिपल सोल्युशन दिलं तर तुम्ही साध्या पद्धतीने असं लिहायचं आहे, त्याला सॉल्व्ह करायचं आहे. ओके, हे तुम्हाला 3 या 2 मार्क्ससाठी तुम्हाला हा फायद्यासाठी पडणार आहे. आता आपण पुढचे एक्झाम्पल घेऊ. थर्ड क्वेश्चन असा दिलेला आहे की फाइंड द प्रिन्सिपल सोल्युशन ऑफ tan x इज इक्वल टू 1 अपॉन स्क्वेअर रूट इन 3. म्हणजे ह्याचा आपल्याला प्रिन्सिपल सोल्युशन काढायचं आहे. ओके, तर तुम्हाला समजलं असेल की गिवन द व्हॅल्यू ऑफ द tan x इज इक्वल टू 1 अपॉन स्क्वेअर रूट इन 3 है ना. आणि हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आपण आता काय करणार, आन्सर लिहित असताना आपल्याकडे जो गिवन दिला असेल ते आपण लिहून टाकणार. ओके, द tan x इज इक्वल टू 1 अपॉन स्क्वेअर रूट इन 3 इज अ गिवन. ओके, इज अ गिवन. आणि आता आपण काय करणार, वी नो दॅट, आता आपण काय करणार अप्लाइड फॉर्म्युला युजिंग देयर. ओके, द वी नो दॅट आपल्याला माहिती आहे ना, वी नो दॅट this is the tan x and what is the value of the x, because मी तुम्हाला पहिलेच बोललो की जो ह्या व्हॅल्यू दिलेली असते त्यावर तो काय असतो x डिपेंड असतं. आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असेल की tan थीटा. ओके, tan थीटा काय घेतला, थीटा इज द व्हॅल्यू, या सपोज आपण इथे x मानले तर x घेऊ आपण x है ना, तर x आपण कोणती व्हॅल्यू घेतली की त्याची 1 अपॉन स्क्वेअर रूट इन 3 येईल. ओके, तर आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की tan 30 काय, तर tan 30 आपला काय असतो, तर tan 30 आपला काय असतो 1 अपॉन स्क्वेअर रूट इन 3 असं आपल्याकडे असतो. पण आपण काय करतोय तर प्रिन्सिपल सोल्युशन बघतोय, त्याच्यासाठी आपली कंडिशन मी तुम्हाला पहिले सांगितलं की याच्यामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्ही याला असं लिहिलं किंवा तुम्हाला कसं लिहावं लागणार तर ते पायच्या कंडिशन मध्ये लिहावं लागणार. तर त्यासाठी आपण 30 ला कसं लिहू शकतो ते पहिले तुम्ही डिसाईड करून घ्या. आता असं तुम्ही करा की पायची व्हॅल्यू किती असते तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती, पायची व्हॅल्यू किती असेल 180 असेल. तर आता कोणत्या नंबरला मी त्याला डिवाइड केलं तर मला 30 येईल अशा पद्धतीने करा. मी काय करतोय बघा, सिंपल म्हणून घेतोय कारण की आपण 1-2 एक्झाम्पल घेतले, तुम्हाला नाही समजलं असेल तर हा एकदम सिंपल स्टेप मध्ये घेतोय, तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. आणि हा एक्झाम्पल तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला तर मागचे सर्व एक्झाम्पल तुम्हाला अंडरस्टँडिंग होऊन जाईल. ओके, तर एनी प्रॉब्लेम्स नो. ओके, द फर्स्ट इज tan x is equal to 1 upon square root is a given value. Okay, and the first is we know that of the tan, what is the value of the x, the first is x is 30 degree, the value of the tan 30 is 1 upon square root 3. हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, पण आपल्याला काय लिहायचं पाय मध्ये लिहायचं. म्हणजे आपल्याला काय करायचं 30 आणण्यासाठी आपण काय करणार तर बघा एक सिंपल स्ट्रिक तुम्हाला देऊन देतो की तुम्ही कशा पद्धतीने ती व्हॅल्यूज काढून घेणार आणि मग आपल्याला काय करता येईल तर आपल्याला अलाइड अँगल नुसार आपल्याला काय करता येईल ते फॉर्म्युला यूज करता येईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल tan 1 अपॉन स्क्वेअर रूट 3 ला पण प्रिन्सिपल सोल्युशन आपल्याला मिळू शकतं. आता बघा पाय कसं असणार 180. ओके, आता 180 ला आपण कशाने डिवाइड करणार तर काय 180 ला कशाने डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळायला पाहिजे 30 मिळायला पाहिजे. किती मिळायला पाहिजे 30 मिळायला पाहिजे. आता मी सपोज 2 ने डिवाइड केलं तर 90 मिळेल, 3 ने डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळेल 3 ने डिवाइड केलं तर 45 असं समथिंग ते मिळणार आहे. आपण 5 ने असं करत राहिलं तर आपल्याला काय करणार तर आता बघा तुम्ही 6 ने करा, 6 1 जा 6, 6 3 जा 18 म्हणजे 6 3 जा 18 म्हणजे 30 मिळतो आहे. म्हणून मी काय करू शकतो पाय ही व्हॅल्यू 180 आणि डिवाइडेड बाय 6 म्हणजे त्याला पाय अपॉन 6 लिहिलं काय आणि 180 डिवाइडेड बाय 6 लिहिलं काय
एकच आहे आणि यांना डिवाइड केलं तर आपण काय लिहू शकतो त्याला 30 आन्सर येणार. त्यामुळे मी याला व्हॅल्यू काय करणार अलाइड अँगल मध्ये π/6 घेणार. ओके, हे समजलं असेल तुम्हाला मी काय केलं ते. आता आपण काय करणार, the first the given, okay, we know that the tan x, the what is the value of the x, the you know आता आपण काढलं तर π/6 is equal to 1 upon square root in 3 is a by using allied angle. ओके, अलाइड अँगल नुसार आपण काय केलं त्याला आपण सॉल्व्ह केलेला आहे किंवा ती व्हॅल्यूज आलेली आहे. तुम्ही समजण्यासाठी मग कुठे पण लिहू शकता की व्हॉट इज द x इज इक्वल टू फक्त समजण्यासाठी 5/6 इज अ गिवन व्हॅल्यू ऑफ द x. and you know that the allied angle साठी आपण जर there are two condition, the first condition of the something the values of the tan x. ओके, tan x घेतला असेल तर आपण काय करणार, जो गिवन व्हॅल्यूज असणार the pi minus the given values of the x, the subtract of the x value is the first condition, the 1 upon square root in 3 is the first condition. Second condition tan x is a pi plus x value is equal to 1 upon square root in 3 is the second condition. You know, on the first condition and second condition the putting the value of the x, and you know that the x the value is the π/6 and the first using of the first condition and the putting this the value. Okay, the first condition is a tan x, the what is the value of the x, the π/6, the putting the value of the π/6 is equal to the pi is also same and x the value is the π/6 and solid. Okay, solid आता आपण सॉल्व करू. जसं tan 5/9 this is equal to, and the irrational number of the subtraction there, the opposite number of the 1. Okay, the cross multiple the something the same straight is the π/6 the 6 pi minus, okay, the cross multiple of the pi on the pi divided by same the 6. Okay, the subtraction the 6 pi and 1 pi is a 5 pi divided by 6. The first value of the tan 5/6 is the first value is the 5/2. The same like this, the second condition also there, and using this the putting the value of the x and solid. Okay, the second condition also the write down the tan x the values of the π/6 is equal π/6 is equal to this the condition the pi. Okay, this is the pi plus x. Okay, it is equal to 1 upon square root in 3. Okay, then is equal to pi the value of the same like this the plus. Okay, and what is the value of the x, the π/6 and solid. Okay, the 6 pi on the 6 pi, this is the value of the pi, the 1 on the 1 and pi divided by 6 on the 6 and it is 6 and 1 the 7 pi divided by 6 is the second value of the tan, the second value of the tan. Okay, you know that हे तुम्हाला समजलं असेल चांगल्या पद्धतीने की आपण कशा पद्धतीने काय केलंय. ओके, द सेकंड कंडिशन हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल की आपण काय केलेलं आहे. तर एक काही नाही तर सिंपल प्रिन्सिपल आला की आपण काय असणार की याच्यावर लक्ष ठेवणार आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला तो ट्रिग्नोमेट्रिक रेशोचा टेबल लक्षात ठेवायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं अलाइड अँगलला आपण काय करणार ते पायची व्हॅल्यू मध्ये फाइंड करणार. आपण दे आर द टू कंडिशन देअर द सेम लाईक दिस द tan x इथं काही असू द्या. ओके, फर्स्ट टाइम इज सबट्रॅक्शन and second time is the addition. Okay, and the putting the value of the given the values of the x and solid. Okay, this is a very simple topic and the first value and second values. Okay, the required answer, the first values of the x, first value of the x is a 5 divided by 6 and second values of the x is a 7 pi divided by 6 and the write down this is the condition because this is the principle of solution is a must important for the definition. The less than greater than 0, the 0 less than is equal to what is the x value. The first condition is a 5, first condition is a 5 pi divided by 6 less than 2 pi is a first answer and if you fix first equation as first solution and second solution are there, the 0 less than is equal to second condition. Second is 7 pi, x value of the 7 pi divided by 6 strictly less than the 2 pi is the second solution. Okay, and
सॉल्व दिस द क्वेश्चन इज अ व्हेरी सिम्पल. ओके, आता तुम्हाला हे समजलंच असेल की किती सोपं आणि आपल्याकडे सिम्पल प्रिन्सिपल असणार आहे त्यासाठी. ओके, हे व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मित्र लोकांना पण समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या पवार अकॅडमी चॅनलला तुम्ही जर न्यू सबस्क्रायबर असेल आणि आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या है ना, आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओके, धन्यवाद.